तर देख कोणाकोणासाठी लिहिलंयस. पल्लवी, हे चुकीचं. असं कोणाची डायरी चोरून नसते वाचायची. असू दे, मी तर वाचणार आहे. हे काय माझ्यासाठी तर काहीच नाही लिहिलंयस तू. अगं लिहिलंय. कुठे आहे? काही असतात असे सोबती ज्यांच्या सोबत नसतात रक्ताच्या गाठी. काही असतात असे सोबती ज्यांच्या सोबत नसतात रक्ताच्या गाठी. म्हणूनच तर आयुष्यातली काही कोरी पाने असतात फक्त मित्रमैत्रिणींसाठी.